हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि दुपारचा व्हिडिओ आहे. आता आम्ही चाललो आहे शाळेमध्ये मुलांना आणायला आणि त्याच्यानंतर मी नाश्त्याचं दाखवणार आहे. रेसिपी बनवलेली, आप्याची रेसिपी बनवलेली. ते आम्ही दोघीजणी जातो. त्यांची मुलगी, माझी मुलगी, मुलगा माझा, हे दोघीजणी, माझी मुलगी त्यांची मुलगी एकाच वर्गामध्ये 9वीला. त्यामुळे आता दोघीजणी जातो आहे आणायला. आता घरी आले मी. घरी आल्याच्या नंतर आता भांडे आवरून ठेवायची पटापट. आता त्यांच्या नाश्त्यासाठी आता दोघं झोपलेले आहेत आता, त्यामुळे नाश्ता बनवते त्यांच्यासाठी. 5 वाजलेले आहेत आता. आणि आता कसं त्यांना आल्यानंतर जे नाश्त्याला पाहिजेच असतं, म्हणून थोडा वेळ झोपवलं आहे. आता सकाळी लवकर उठतात ना, त्याच्यामुळे आता त्यांच्यासाठी नाश्ता बनवते. आता बघूया, तुम्हाला दाखवते मी नाश्ता बनवताना. 2 कांदे घेतलेत आणि हे रवा भिजत घातला आहे. दही जास्त आंबट झालं आहे, त्याच्यामध्ये पाणी असतं ना, त्या पाण्यामध्ये मी रवा 2 वाट्या भिजत लावला आहे. आता त्याच्यामध्ये 2 कांदे, 1 टॅमॅटो बारीक चिरून टाकायचं, ते रवा भिजवला आहे त्याच्यात. आणि 1 बटाटा उकडलेला होता माझ्याकडे, त्याचं मी बेटर बनवलं आहे ते आप्यामध्ये भरायला. त्याच्यात खूप मस्त लागतात आणि इतके छान होतात आप्पे, मस्त लागतात. मग तुम्ही हिरव्या चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा, तरी इतके मस्त. आणि असेच जरी खाल्ले तरी पण लई मस्त लागतात, खूप मस्त. आता बघा मी बनवते ते. कांदे कापून घेते आता मी. आता हा बटाटा सोलून घ्यायचा मस्त, आणि तो छोटी खिसणी आहे ना, त्याच्याने खिसून घ्यायचा. ते बघा मी आता खिसून घेतले, ह्या चाळणीने खिसून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता जिरं टाकायची, थोडीशी मिरची पावडर टाकायची, मीठ टाकायचं, धन्याची पावडर टाकायची आणि सगळं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं ते. आणि ह्याचं बेटर असं केलेलं त्याच्यात भरलेलं ना, खूप मस्त लागतं आणि आवडीनं खातात मुलं, खूप छान होतं. मिरची पावडर टाकली, ती तिखट आहे खूप, म्हणून मी थोडीशीच टाकली ती. थोडासा कोथिंबीर आणि कांदा पण टाकायचा त्यात थोडासा, पाहिजे असेल तर टाकायचा, नाही तर नाही टाकायचा. आता आम्हाला आवडतो त्याच्यात टाकलेलं, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात. पण हे असे बेटर बनवून आप्पे बनवलेला खूप मस्त होतात, छान लागतात. आणि माझं भांडं खूप जुनं आहे, त्यामुळे चिटकत होते त्याला. आता हे सगळं बनवून घेतलं आहे ना, आता त्या बॅटरमध्ये टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं ते पूर्ण. असं ते बॅटर सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं, मिरची ते टाकलेलं एकदम एकजीव करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये भिजवलं आहे ना, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर खूप सारी टाकायची. खूप मस्त टेस्टी येते त्याला, खायला पण इतकं मस्त लागतं, खूप छान होतं. आता हलवून घ्यायचं त्याच्यात. ज्याच्यात भिजत लावलं ना त्याच्यातच मी केलेलं, कारण आमच्याकडे बी पाण्याचा प्रॉब्लेमच आहे. 1च तास पाणी येतं सकाळी. ते भांडे टाकले म्हणजे खूप सारे भांडे पडतात, म्हणून मी एकच भांड्यामध्ये, दुसऱ्या भांड्यात काढलं नाही, त्याच्यातच सर्व टाकून हलवून घेतलं. आणि खूप मस्त होतात हे, करून बघा तुम्ही पण. रवा म्हणजे असं दुपारी जरी भिजत घातलं ना सकाळी, तर दुपारी 4 वाजता बनवू शकतात तुम्ही. असं काही नाही आहे की 1 दिवस भिजत लावायचं, 1-2 तासात भिजतं ते चांगलं मस्त रवा.
आपल्याला आता वाटण तांदळाचं करायला खूप उशीर लागेल, भिजायला लावावं लागतील, तर ते रव्यामध्ये रवा भिजवून असं तुम्ही आप्पे बनवू शकतात त्याचे. याचे गोड पण आप्पे होतात मस्त. मग तुम्ही गूळ टाका किंवा साखर टाका, तुम्हाला जसं आवडेल तसं. पण 2 तास भिजवायचे त्याच्यामध्ये रवा, मग ते फुलतो. मग ह्याच्यात टाकता वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये थोडा विनो टाका, नाही तर खायचा सोडा टाका, तर ते आणखीन फुगतात, छान फुगतात, एकदम खायला टेस्टी पण होतात. थोडंसं दह्याचं पाणी कमी पण ते घट्ट झाले ना तर टाकते मी त्याच्यामध्ये. आणि दही आंबट असल्यावर ना ते आणखीन मस्त टेस्टी येते त्याची, खूप छान होतात. आता त्या भांड्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आणि आप्याच्या भांड्यात सगळ्यांमध्ये आणि सोडायचं त्याच्यामध्ये. खूप मस्त होतात ते. याच्यामध्ये 7 निघतात माझं. खूप वर्ष म्हणजे 5 वर्ष होऊन गेले ते भांडं घेतलेलं आहे मी. त्याचं ते थोडं थोडं निघले ना तर ते लवकर निघतच नव्हते. मला बऱ्याच उशीर असं काढायला लागलं त्याला. पण एकदा एक घाणा निघला ना की दुसरा घाणा चांगला निघतो मग. पहिल्यांदाच ते थोडं चिटकून बसायचं. असे थोडं थोडं भरायचं त्यात बॅटर ते मध्ये आणि वरनं थोडं सारण टाकून द्यायचं त्याचं. मस्त होतात. असं व्यवस्थित ठेवायचं त्याच्यावर गोळा करून. मस्त आप्पे बनतात ते. तुम्हाला आता क्लिअर दाखवायला माझा कॅमेरा एवढा हे नाही करत ना, तेवढं व्हिडिओ काढताना सुद्धा माझ्याकडं सगळं स्टोरेज गच्च भरलेलं. मग मी ते पहिले व्हिडिओ उडवून टाकले आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ बनला. असा प्रॉब्लेम होतो. आता हे खूप मस्त झालेले होते आप्पे. खाल्ले पण मुलांनी आवडीनं एकदम छान.